एव्हरीवन, कसा आहात? मी ऋतिका बोलते. हा माझा चुलत भाऊ म्हणजे काकीचा मुलगा बारका, त्याचं नाव प्रज्ञेश आहे. होय प्रज्ञेश, ए पिलू. आता मी तुम्हाला दाखवतच आहे व्हिडिओमध्ये की गणपतीचं आगमन कसं होणार आहे, ते पण तुम्हाला व्हिडिओ पाठवीन मी. आणि आता तयारी तर होतच चालली आहे. चलते, ओके बाय. बघा गणपतीचं डेकोरेशन झाले. खूपच मस्त असतं आपलं डेकोरेशन. आता यावेळी जरा मोठं करा, म्हणजे सुंदरच करायचं आहे. म्हणजे म्हणत आहे की मी आता पप्पा म्हणे मी तिथंच बसणार आहे, म्हणजे बसलाय तिथं. हे बघा, आम्ही आता डेकोरेशनचं सामान तर आणलेलं आहे. हो, आणि डेकोरेशनचं पण सामान आणलेलं आहे. जे उठ ना तिथून, व्हिडिओ करायला लागले. जे उठ की तिथून. टिपाई कुठं आहे? टिपाई तिकडे असेल की एक सुमनाच्या हा, त्यो पाहिजे. तो बारका आहे. त्यो पाहिजे. नाही, तो मोठा आहे. तो मोठा आहे. सुमनाच्या कोणता. तो आधी कमान लावून बघ. कमान ह्याच्या वर जाता उपयोगाची नाही ह्याच्या. ती कमान की करते का? माझा का नाही आहे, पण माझा हिरो माझा पिंगाई गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पप्पांनी आयडिया लावून आता गणपतीचं हे करणार आहे डेकोरेशन. मग त्याच्यामुळे हे बघा, हे फुलांच्या माळा आहेत. एक नंबरच होणार आहे आता यावेळेस. चलते, बाय. बाप्पाची तयारी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पप्पा आयडिया लावून एक मस्तपैकी हे करणार आहेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा आले रे आले, आले रे आले. गणपती आडवा झालेला असतो.